नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही जाणार चिंचगड आहे. आता सुवर्णचे धाव नंतरला इकडच्या साईडने जाऊ, 4 जण जाऊ. तर मग चला मित्रांनो, आता आम्ही इकडनं जात आहोत. संकेत पुढे गेलाय, तो व्हिडिओत नाही येत. ह्याला दाखव बाबर हा व्हिडिओ द्यायसाठी काय काय करता, उड्या बिड्या मारताय. इथून तर ह्या चुंड्यातनं जाऊ, तोंड्यातनं जाऊया. मग चल, हे टर्न मारतो. तुझ्या बलावा आम्ही चालता. टोपी पडली. संकेत जात आहे पुढं. मित्रांनो, इथं वरती चिंच आहे. तिचं घर बांधतायत. इथं ही वरची चिंच आहे. जिगुला कोयत्या दिसत आहेत, पाजवलेल्या आहेत ना. गादाच्या घराशी बसलो. इथं चिंच आहे. ही बघा ती चिंच. मित्रांनो, बुंदाच बघा केवढा आहे. ओमकादाच्या घराशी पोचलो. तो ओमकादाच्या घर आहे आणि हा ते त्याच्या वरचा. आणि तिकडे पाठच्या साईडला प्रफुल झाला. आता वरती चढताय संकेत. जिग्नेत पण वरती जाणार आहे. तुझा बुंदाच बघा केवढा झाड आहे. संकेतला हात लाव, म्हणजे कसं वरती. हे काठी नाही नेत, हातात येतील. काठी घेतली काय? लवकर या काठी घेऊन. हो, दिसतंय तिला. दे टोपी दे. वरती चढताय आता. त्याला हात लाव, वरती चढाय. जोर लाव काढणं. ए बाबू गप बस. मी हात लावी नाही. वरती चढ. जिगुला एवढा चढता नाही येत, एवढा मोठा झाला तरी. मग चढ लवकर. इथं हात लाव. इथं मलगत म्हणजे काय, जोर आहे शेवटी. धर चांगला. वरती जा का, अलगद जा. ती करकाव, ती करकाव. तुझा हात नाही पोचली. तुमचा पडता येत.
काय तुझा ना कॅच पकडून तेजस आहे खाली. मित्रांनो तेजस हलवत होता पण काय हलत नाही त्याच्यान. चिंचो किती वरती आहे तर तुम्ही गेलो कुठे दिसत नाही. तेजस टिपत आहे. मित्रांनो एक चिंच काढला नाही. टाक टाक. ही आली चिंच एक तुटली खाली येऊन. दाखव ना. धर तेजस तुझ्याकडे. कुठं बघ तेजस कुठं पडले. खाली आवाज नाही आला. तिथंच आहे. जराशीच आहे. दाखव तेजस. तेजू टाक एक. काढ काढ तू. पाजवून टाक तिला. कुठं काय करताय सोम घरावर. मित्रांनो एक टाकला. दाखव तेजस कुठं आहे ती. ठेव खिशात ठेव तुझ्या. टाक टाक. कुठं नाही आली. आली आली थांब. याच्यावर आली कौलावर. टाक. खाली गेली त्याच जाण रे. आली. इथं आली चिंच. त्याच ती बघ. मी खाली बघ नाही तुला दिसली. ठेव ठेव. देख अबो एक इथं खाल्लेला आहे माकडाने. कुठं आहे. टाक तिथंच टाक. टाक. तुटलेली. अजून टाक. कुठे टाकतायस. मी काय खाली. तू टाक मी बघता. माझ्या इथंच पडली. माझ्या इथंच पडली. किती टाकल्यास. तिथं काय आहे. उकडायची मित्रांनो हाट्यांशी काहीतरी पडलाय. कुठं गेला. कुठं भेटत नाही. गळकळा
भेटला रे. कुठं टेरेस आहे तिथं? टाक. इकडं आली. तेजस हे कॅच. मित्रांनो आता जिगू येते खाली दमला वरती. चिंचा बिंचा आणलीस का नाही खाली? ये लवकर आता खाली. खाली येशील का उतरवायला लागेल. टिंग आणि खाली इथं उडी टाक. हे आमच्यावर येईल वाटतं कलर. घर दिला नाही आहे खाली. अशी जम्प टाक डायरेक्ट करतीवर. संकेत चिंच टाक. हा कुठं ते तिघं पडली. ती पण इथं पडले. इथं पाहिजेच माझ्या पाय हातानं. नंतर माझ्या हाताचा पूस आलाय. घाम आलाय सगळा हाताला. आता ये. अरे इथं इथं खाली उतरायला पण किती आहे. मित्रांनो चिंचा टाकलेली आहे. कोयती एक घेते काय रे? कोयत्या कुठे आहेत ना? इकडं पण इथं आलं. इथं आलं. दाखव. दोन इथं आल्या. शोध काढ. त्याच्यात लाईट घेतली. 3 झाल्या. अजून 3 असतील. का बोलला रे इथं बघ वर. तुझ्या होते तेवढ्या सगळ्या टाकल्यास का? 5 इथं 3 4 भेटले आहेत. कुठे 3च आहेत. बारीक आहेत ते दिसणार पण नाही. मित्रांनो बघा इथे एक भेटली. किती झाल्या रे? 4 झाल्या ना. अजून छोटी तिथं असल्यात. 2 गोळ्यात 2 नाही भेटत. चिंच ही एक भेटली. 5 भेटल्या चिंचा. एक नाही भेटली. ही बघा ही चिंच बारीक लय या चिंचा. आता संकेतनी काय आणला नसतील तर कोयत्या खिशात भरून. आता खाली उतरलोय तो पण. आता संकेत आणाल ते बघ. मित्रांनो आता संकेत खाली येत आहे. ते अर्ध्या खिशात आणला ना चिंच. उतरत आहे आता. अलगती आहे खाली. ये लवकर इथं. इथं आम्हाला झोपवशील खाली. टाक उडी टाक रे. दाखव चिंचा दाखव तू पहिले. इथं दाखव बाई.
मंदिराकडे जाऊ मंदिराकडे दाखवू आम्ही चिंच दाखवू बोंबीलला आता झालं. तुम काही घरातून बाहेर नाही पडत चला लोक मंदिर मित्रांनो आता जेवू जाता मीठ मसाला आणायला आता ये सूर्य मंदिराशी मित्रांनो आता ऐकायचं इथे जाता गाय बघाय समोरून आली गप्पन मित्रांनो आता बघू इथे चिंच किती आली आहे. ही बघा कोयती पण ही पाजवलेली बरोबर नाही आहे. पाजवलेली नाही आहे अजून किती आहे खिशातली का दिगू तुझ्या काढ लय भेटली तरी पण मित्रांनो मित्रांनो चिंचाची पाना बघा कशी आहे आणि चिंच पण बघा पानाच नका बघू चिंच बघा चिंच बघा कशी आहे. या खिशातली का जिगू का खिशातली चांगली ए घरात जादेला एक पण देणार नाही व्हिडिओ तुम्ही बोलू पण नको माहिती आहे मित्रांनो शिकान आला पण त्याला बोलता हे बोलता येत देणार नाही देणारच नाही ते संशोधन जाणं लाडका तुझा. ती सायकल चालवायला बोलवत आहे सो त्याचं तुझं ये विचार दुकान ना दे विचार घे आज ये ना आज आणा आज घरात खाण सुद्धा आमच्या अडचणी आहेत. मित्रांनो किती बघा चिंच झाल्या एक हाताची एक चिंच आहे कच्चा आहे कच्चा आहे हे दाखव कावल्या मीठ बोल, मसाला दाखव कावल्या, कावल्या. मीठ मसाला दाखव आपला हे आपल्याला उचललं काय झालं? मारू आम्ही. हे मीठ त्याच्यात मसाला उतर रे हे कोण आहे तेजस मीठ मसाला आणलेला आहे डाळ झाली ती पण मित्रांनो आता हे खाता येत काढून दे ना असं. त्याचे घेता मला तुमच्या तोंडाला पाणी शिकत मित्रांनो काका ही नको खाऊ हे कडू लागेल. हे आंबट आहे काय रे गौड आहे हा. आता वाटणी घाल